नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भाऊच्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत जे प्रेशर वॉशर आपण मागवलं होतं, तर त्याच्यासाठी आपल्याला फोम स्प्रेयर जे असतं ते आपण पाहणार आहोत. कारण की जे आपण मशीन मागवलं आहे त्यासोबत आपल्याला जे फोम वॉशर किंवा तुम्ही डिटर्जंट डिस्पेन्सर असं म्हणू शकता त्याला, तर ते जे भेटतं त्याची क्वालिटी आणि त्याच्याने फोम निघण्याची क्वालिटी खूप चांगली नसते. ते फक्त शॅम्पू पसरवायचं काम करतं. तर बेसिकली जे आपल्याला थिक फोम पाहिजे असतं, जे घट्ट असं फोम जे गाडी वॉश करण्यासाठी प्रॉपर फोम असतं, ते जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला हे घ्यावंच लागतं. तर मी जे मागवलं आहे ते बेसिकली एमएक्सचंच आहे. आणि तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये आपल्याला एक यांनी प्रोडक्टचा रिव्ह्यू करण्यासाठी, फीडबॅक करण्यासाठी दिलेलं आहे नोट. तर हे मी साईडला ठेवतो. तुम्हाला जर हे प्रोडक्ट बाय करायचं असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता की या बॉक्समध्ये आपल्याला एक फोम वॉशर भेटलेला आहे, सोबत आपल्याला कनेक्टर पण भेटलेला आहे, क्विक कनेक्टर. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही फोम वॉशर मागवता तेव्हा तुम्ही सोबत क्विक कनेक्टरसुद्धा असेल असंच मशीन बाय करा. हे बेसिक मशीन आहे. जे क्विक कनेक्टर आपल्याला याच्या पुढे गनच्या पुढे बसवावं लागतो आणि त्याच्यानंतर ते मशीन कनेक्ट होतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे मशीन यूज करताना पाहायचं असेल तर तुम्ही आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला मी तुम्हाला दाखवतो की हे फिट कसं करायचं आणि अजून काय काय आपल्याला भेटलेलं आहे. तर या पॅकेटमध्ये आपल्याला साधारणतः एक फोम वॉशरची बॉटल आहे. ती साधारणतः 1 लिटरची बॉटल असते खाली. आणि त्यानंतर त्याचं जे ब्रास कनेक्टर असतो तो असेल आपल्याला, जे नोझल आहे. तर हे पाहू शकता. आणि याच्यामध्ये एक पाईप पण भेटतो जो की सक्शन पाईप असतो, तो खालून येतो आणि हे अशा प्रकारे रोटेट होतं, जेणेकरून की त्याच्या पुढे जे प्लेट्स आहेत ते मूव्ह होतात आणि जे स्प्रे करण्याची क्वांटिटी कमी जास्त होते. तर ते आपल्याला खाली असं कनेक्ट करून घ्यायचं आहे हे पाईप. आणि त्यानंतर आपण हे फिट करू शकतो. तर याच्या सेटअपमध्ये काही जास्त मेहनत नाही घ्यायची आहे आपल्याला. जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, जेणेकरून की तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ असेच सर्वप्रथम भेटत राहतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला याला कनेक्ट करायचं आहे. तर मी याला कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला दाखवतो. बट इथे सध्या आता एक मेटल पार्ट आहे, जो नवीन कट असतं ते, तर मी त्याला काढतो आहे. तर मी मेटल पार्ट काढलेला आहे आणि तुम्हाला हे क्विक कनेक्टर असं पाठी खेचायचं आहे आणि मग त्यानंतर ते आरामशीर आतमध्ये जाईल आणि लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रोडक्ट कसा वाटला हे पाहायचं असेल कसा यूज करायचा, तर तुम्ही आमच्या आय बटनवर क्लिक करून अजून नवनवीन व्हिडिओ पाहू शकता. आपला पुढचा प्रोडक्ट आहे मित्रांनो वेवेक्सचा शॅम्पू. तर हा वेवेक्सचा शॅम्पू जो आहे तो मी मागवलेला आहे गाडी वॉश करण्यासाठी. जो की गाडी वॉश करण्यासाठी आपल्याला नॉर्मल शॅम्पू असतो, तो pH बॅलन्स नसतो. आणि गाडी वॉश करण्यासाठी आपण pH बॅलन्स शॅम्पू वापरणं खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळी तुमच्या कोणी मित्रांनी जर निरमा वगैरेने कधी गाडी धुतली असेल तर त्यांना विचारा की गाडीचं काय झालं. तर तसंच तुम्ही पाहू शकता की जे आपण पाठी जे पाहिलं होतं, जो फोम डिस्पेन्सर आपण पाहिला होता, त्यासाठी हा शॅम्पू खूप जरुरी आहे. आणि तुम्ही नॉर्मल शॅम्पूने पण फोम करू शकता, बट या फोममध्ये आणि त्या फोममध्ये थोडा डिफरन्स राहतो. हे खूप जास्त चिकट असतं फोम. आणि आपण याला ओपन करून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे हे आपण फिल करायचं आहे. तर तुम्हाला एका गाडी वॉशसाठी तुम्हाला जवळजवळ 30 ml ते 50 ml शॅम्पू लागेल. तर तुम्ही विचार करू शकता की तुम्हाला तेवढ्याच क्वांटिटी शॅम्पू आपल्याला जेव्हा ज्या पाऊचमधून आपण टाकतो तर त्याचे कॉस्ट आणि याची कॉस्ट आपल्याला कम्पेरेबली याची कॉस्ट परवडते. तर मी अशा प्रकारे फिल करून घेतो. आणि मी तुम्हाला ही गाडी कशी धुतात हे पाहायचं असेल आणि मशीन कसं कनेक्ट करायचं हे पाहायचं असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन पण दाबा. आणि तसेच या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्या व्हिडिओचीसुद्धा लिंक भेटेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असंच आमच्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.